कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. चिपळूणमध्ये एक भीषण अपघात झालाय. चिपळूण असुर्डे येथे तिहेरी अपघात झालेला असून पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. या अपघातामध्ये दोघे जखमी झालेले आहेत. आज गुरुवार 19 फेब्रुवारी सकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान हा भीषण अपघात झालाय. मुंबईहून संगमेश्वरकडे जात असताना वाहन हे जोरात चालवल्यामुळं तिहेरी अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला असून दोघे जण जखमी झाले आहेत. ही घटना तालुक्यातील असुर्डे तालुका चिपळूण येथे घडलेली असून सकाळच्या सुमारास हा अपघात झालाय. सावर्डे पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार ओंकार अशोक मादगे वय 35 राहणार साडवली देवरूख हे आपल्या होंडा कारनं पुणे येथून साडवलीकडे प्रवास करत होते. त्यांच्यासोबत त्यांची पत्नी रुपाली आणि मुलगी साजिरी होत्या. असुर्डे बौद्धवाडी परिसरात त्यांनी वाहन रस्त्याच्या कडेला उभं करून टपरीवर चहा पिण्यासाठी ते थांबले होते. दरम्यान मुंबईहून संगमेश्वरकडे जाणारे इर्टिगा कार गिरीश चंद्रकांत गावडे राहणार माहीम मुंबई हे भरधाव आणि बेदरकारपणे चालवत असताना प्रथम पादचारी विजय बाबाराम सावर्डेकर राहणार असुर्डे यांना जोराची धडक बसली आणि त्यानंतर नियंत्रण सुटलेल्या कारनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या मोटार गाडीला धडक दिली. या भीषण अपघातामध्ये पादचारी विजय सावर्डेकर यांचा जागीच मृत्यू झालाय, तर मोटार चालक सुयोग तानाजी हुमणे हे जखमी झालेले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. अपघातामध्ये दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. अपघाताची माहिती मिळताच सावर्डे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा पूर्ण केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आलेला असून संबंधित वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कोकण कटा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.